मित्रो, 10वी इंग्लिशच्या पुस्तकातील इफ ही कविता आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत। मित्रो, इफ म्हणजे जर। ही कविता एका वडिलांनी आपल्या मुलाला केलेला उपदेश आहे आणि या उपदेशामध्ये या कवितेमधील वडील आपल्या मुलाला सांगतात, जर तू मी सांगितलं त्याप्रमाणे केलं तर जीवनामध्ये तू यशस्वी होशील आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे एक माणूस म्हणून तू जीवन जगशील। चला तर मग पाहूया हे वडील आपल्या मुलाला काय काय उपदेश करतात। मित्रहो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रो, आपण पाहिलेच आहे इफ म्हणजे जर। जर आलं तर येतं, लक्षात ठेवा। मग या कवितेमधील या मुलाने वडिलांनी सांगितल्याप्रमाणे जर काम केलं तर मुलगा यशस्वी होईल, असा काहीसा अर्थ या कवितेच्या ओळींचा निघतो। मित्रो, एकूण 6 कडवे असलेली ही कविता आहे। तुम्ही म्हणाल या ठिकाणी तर 3च कडवे दिसतात। 2-2 कडव्यांचा एक ग्रुप केलेला आहे। पहा, या ठिकाणी सेमीकोलन आहे। ज्या ज्या ठिकाणी सेमीकोलन आहे त्या ठिकाणी पहिलं कडवं संपतं आणि दुसरं कडवं सुरू होतं। अशा प्रकारे 4-4 ओळींची ही कडवी आहेत आणि 3 ग्रुप या ठिकाणी या 6 कडव्यांचे केलेले आहेत। आणि या कवितेचे कवी आहेत प्रसिद्ध ब्रिटिश कवी रुडयार्ड किपलिंग। रुडयार्ड किपलिंगच्या जंगल बुकविषयी तुम्ही ऐकलेलं असेल किंवा मोगली हा सिनेमा सिरियल तुम्ही पाहिला असेल। ते रुडयार्ड किपलिंगच्या जंगल बुक नावाच्या पुस्तकावर आधारित आहे। चला तर आता या कवितेच्या एका कडव्याचा सविस्तर अर्थ समजून घेऊयात। सर्वप्रथम मी पहिल्या 4 ओळी वाचतोय। If you can keep your head when all about you are losing theirs and blaming on you. If you can trust yourself when all men doubt you, but make allowance for their doubting too. या ठिकाणचे वडील म्हणतात, जर तू शांत राहिलास, keep your head म्हणजे शांत राहणे। when all about you, ऑल अबाउट यू म्हणजे तुझ्या बाजूचे सगळे लोक काय करत असतील, आर लूजिंग देअर्स, त्यांचं डोकं मात्र ठिकाणावर नसेल। लूजिंग देअर्स म्हणजे देअर हेड्स। जर तुझ्या बाजूचे लोकांचे संयम ढासळला असेल, लूजिंग देअर्सचा अर्थ होतो संयम ढासळणे, तरी तू शांत राहत असशील आणि हे लोकच तुला दोष देत असतील। अँड ब्लेमिंग ऑन यू, जे काही घडलंय वाईट त्याच्याबद्दल तुलाच दोष देत असतील तरी तू शांत राहत असशील। इफ यू कॅन ट्रस्ट युअर सेल्फ, जर तुझा स्वतःवर विश्वास असेल। व्हेन ऑल मेन डाऊट यू, सगळी दुनिया तुझ्यावर शंका घेते आहे, असं असताना देखील तुझा स्वतःवर विश्वास असेल। बट मेक अलाउन्स फॉर देअर डाऊटिंग टू, तू त्यांचं ऐकून घेत असशील परंतु तुला राग येत नसेल आणि तू ते लोक असं का म्हणत आहेत ह्याचा देखील विचार करत असशील। मेक अलाउन्स म्हणजे विचार करणे, त्यांनी जी टीका केली त्या टीकेचा देखील शंकेचा देखील विचार करणे। चला पुढचं कडवं पाहूया। इफ यू कॅन वेट अँड नॉट बी टायर्ड बाय वेटिंग, और बीइंग लाईड अबाउट डोंट डील इन लाईज, और बीइंग हेटेड डोंट गिव्ह वे टू हेटिंग, अँड येट डोंट लुक टू गुड नॉट टॉक टू वाईज। काय म्हणतो कवी, इफ यू कॅन वेट, जर तुला वाट पाहता येत असेल, अँड नॉट बी टायर्ड बाय वेटिंग, वाट पाहून तू थकत नसशील, और बीइंग लाईड किंवा लोक तुझ्याविषयी खोटं सांगत असतील, त्याविषयी खोट्या गोष्टी बोलल्या जाणे बीइंग लाईड म्हणजे। अबाउट डोंट डील इन लाईज, आणि असं असताना तू मात्र खोटं बोलत नसशील, डोंट डील इन लाईज। और बीइंग हेटेड किंवा लोक तुझा द्वेष करत असतील, डोंट गिव्ह वे टू हेटिंग, परंतु लोक द्वेष करतात म्हणून मग मी पण करील असं तू करत नसशील, तू द्वेष करत नसशील इतरांचा। अँड येट डोंट लुक टू गुड, तरी तू काही सद्गुणाचा पुतळा नसशील, म्हणजे थोडेफार दोष तुझ्यामध्ये देखील असतील। नॉट टॉक टू वाईज, किंवा तू बडाई मारत नसशील, म्हणजे मी सगळ्यात हुशार आहे असं सांगत नसशील। टॉक टू वाईज म्हणजे हुशारी दाखवणे, मीच हुशार आहे असं सांगणे, असं तू सांगत नसशील तर काय होईल, युअर्स इज द अर्थ अँड एव्हरीथिंग दॅट इज इन इट, अँड विच इज मोर यू विल बी अ मॅन माय सन। असं जर तू सांगितल्याप्रमाणे करत असशील तर ही संपूर्ण पृथ्वी आणि या पृथ्वीमधील सर्व गोष्टी तुझ्याच आहेत।
आणि यापेक्षाही महत्त्वाचं तू एक माणूस म्हणून जीवन जगशील. मित्रो, या कवितेच्या शेवटच्या ओळी आहेत, परंतु या ठिकाणी कोलन सोडलेलं आहे कवीने. आणि त्यामुळे काय होतं, हे पहा या ठिकाणी कोलन आहे, त्यामुळे काय होतं, त्या ओळी या ठिकाणी राहिलेल्या आहेत असा अर्थ निघतो. म्हणून तू जर याप्रमाणे वागलास तर संपूर्ण पृथ्वी, त्यातील सर्व वस्तू तुझ्या होतील आणि तू एक माणूस म्हणून देखील जीवन जगशील असं कवी म्हणतो. चला पुढील कडव्याकडे आपण वळूयात. इफ यू कॅन ड्रीम अँड नॉट मेक ड्रीम्स युअर मास्टर, इफ यू कॅन थिंक अँड नॉट मेक थॉट्स युअर एम, इफ यू कॅन मीट विथ ट्रायम्फ अँड डिझास्टर अँड ट्रीट दोज टू इम्पोस्टर्स जस्ट द सेम. आता या कडव्याचा अर्थ पाहूया आपण. इफ यू कॅन ड्रीम, तुला स्वप्न पाहता येत असेल, परंतु केवळ स्वप्नच पाहत राहत नसशील तू. ड्रीम्स युअर मास्टर म्हणजे नुसत्या स्वप्नाचा गुलाम तू होत नसशील, म्हणजे नुसते स्वप्नच पाहत राहायची, करायचं काहीच नाही, असं जर तुझं होत असेल, स्वप्नांचे गुलाम होणे, ड्रीम्स युअर मास्टरचा अर्थ होतो स्वप्नांचे गुलाम होत नसेल. इफ यू कॅन थिंक अँड नॉट मेक थॉट्स युअर एम, जर तू विचार करत असेल आणि नुसता विचार करणे तुझं ध्येय राहत नसेल, म्हणजे ते विचार कृतीमध्ये देखील तू उतरत असशील असा त्याचा अर्थ निघतो. इफ यू कॅन मीट विथ ट्रायम्फ अँड डिझास्टर, ट्रायम्फ म्हणजे विजय आणि डिझास्टर म्हणजे संकट, अँड ट्रीट दोज टू इम्पोस्टर जस्ट द सेम, आणि या दोन लबाड व्यक्तींना, खोटारड्यांना तू सारखंच वागत असेल, म्हणजे विजय झालो म्हणजे सगळंच मिळवलं असं काही नसतं असं कवीला म्हणायचं आहे, किंवा संकट आलं म्हणजे सगळंच संपलं असं काही नसतं, म्हणून हे लबाड आहेत तसं काही नसतं. म्हणून या दोन्हींना सारखंच वागवलं पाहिजे. विजयी झालं तर जास्त उड्या मारू नयेत, संकट आलं तर ढासळून जाऊ नये, असं या ठिकाणचे वडील आपल्या मुलाला सांगतात. चला पुढील कडवं पाहूया. इफ यू कॅन बिअर टू हिअर द ट्रूथ यू हॅव स्पोकन, ट्विस्टेड बाय नेव्हज टू मेक अ ट्रॅप फॉर फूल्स, और वॉच द थिंग्स you give your life to broken and stoop and build them up with worn out tools. If you can bear to hear the truth you have spoken, जे सत्य तू बोललेला आहेस आणि ज्यांची मोडतोड लोकांनी केलेली आहे, ट्विस्टेड म्हणजे मोडतोड करून लोकांनी सांगितलेलं आहे, न्यूज म्हणजे लबाड व्यक्तींनी कशासाठी सांगितलेलं आहे, टू मेक अ ट्रॅप फॉर फूल्स, मूर्ख लोकांना फसविण्यासाठी तुझं जे बोलणं आहे ते लोकांनी मोडून तोडून सांगितलं असेल आणि ते ऐकण्याची तुझी तयारी असेल, तू ऐकू शकत असशील. और वॉच द थिंग्स यू गिव युअर लाईफ टू ब्रोकन, किंवा ज्या गोष्टी तू जन्मभर केलेल्या आहेस, गिव युअर लाईफ टू म्हणजे जन्मभर केलेल्या गोष्टी, ब्रोकन त्या तुटलेल्या मोडलेल्या तुला दिसत असतील, and stoop and build them up with worn out tools, तू जर खाली झुकत असशील म्हणजे आपण जरी वर असलो आणि आपण केलेलं एखादं काम नष्ट झालं असलं तर खाली झुकून त्याची तू पुन्हा सुरुवात करत असशील, विथ ओन आउट टूल्स. ओन आउट टूल म्हणजे मोडकी तोडकी साधने वापरून. जर तू एखादी गोष्ट केलीस ती नष्ट झाली तर धैर्य न ढासळता पुन्हा आपल्याजवळ जी साधने आहेत ती वापरून तीच गोष्ट पुन्हा तू करत असशील तर कवी काय म्हणतो, युअर्स इज द अर्थ अँड एव्हरीथिंग दॅट इज इन इट अँड विच इज मोर यू विल बी अ मॅन माय सन. तर ही सर्व पृथ्वी आणि त्यामधील वस्तू तुझ्याच आहेत आणि यापेक्षाही महत्त्वाचं तू माणूस म्हणून जीवन जगशील. या शेवटच्या वळी पुन्हा आपण घेतलेल्या आहेत. चला पुढचं कडवं पाहूयात. इफ यू कॅन टॉक विथ क्राऊड्स अँड कीप युअर व्हर्च्यू, or walk with kings nor lose the common touch, if neither foe nor loving friends can hurt you, if all men count with you but none too much. जर अनेक लोकांसमोर तू बोलत असशील म्हणजे मोठा नेता तू असशील अँड कीप युअर व्हर्च्यू, तरी देखील तुझा सद्गुण तू तसाच ठेवत असशील सुरक्षित. और वॉक विथ किंग्स किंवा राजांसोबत तुझी उठबैस असेल म्हणजे तू मोठा माणूस झाला असेल. नॉर लूज द कॉमन टच, तरी देखील सर्वसामान्य जीवन जे असतं ते तू जगत असशील. इफ नायदर फो नॉर लविंग फ्रेंड्स कॅन हर्ट यू, तुला शत्रू, फो म्हणजे शत्रू किंवा मित्र, कुणीही इजा पोचू शकत नसेल. इफ ऑल मेन काउंट विथ यू बट नन टू मच, सर्वच
लोकांना तू महत्त्व देत असशील आणि एकट्या कुणाला भेदभाव करत नसतील, एकट्याला जास्त महत्त्व द्यायचं असं तू करत नसशील. त्यासोबतच पुढच्या कडव्यात कवी काय म्हणतो पहा. इफ यू कॅन फिल द अनफॉरगिव्हिंग मिनट विथ 60 सेकंड्स वर्थ ऑफ डिस्टन्स रन, युअर्स इज द अर्थ अँड एव्हरीथिंग दॅट्स इन इट, अँड विच इज मोर यू विल बी अ मॅन माय सन. काय म्हणतो कवी. इफ यू कॅन फिल द अनफॉरगिव्हिंग मिनट. अनफॉरगिव्हिंग मिनट म्हणजे माफ न करणारा मिनिट. विथ 60 सेकंड्स वर्थ ऑफ डिस्टन्स रन. कुणालाही माफ न करणारा वेळ, एक मिनिट जो 60 सेकंदाचा तयार झालेला असतो, त्या प्रत्येक सेकंदाचा तू उपयोग घेशील. वर्थ ऑफ डिस्टन्स रन. प्रत्येक जसा रनर असतो एका एका सेकंदाचा उपयोग घेतो, त्याप्रमाणे जीवनामधील प्रत्येक सेकंदाचं महत्त्व तुला कळत असेल तर कवी काय म्हणतो. युअर्स इज द अर्थ अँड एव्हरीथिंग दॅट इज इन इट. तर ही पृथ्वी आणि त्यामधील सर्व वस्तू तुझ्याच आहेत. अँड विच इज मोर यू विल बी अ मॅन माय सन. यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे तू एक माणूस म्हणून जीवन जगशील. अशा प्रकारचा उपदेश या कवितेमधील वडील आपल्या मुलाला करतात. आणि या कवितेचे कवी कोण आहेत. रुडयार्ड किपलिंग. मित्रो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीसुद्धा दाबा. आणि इफ या कवितेवरील पोएटिक ॲप्रिशिएशनचा हा व्हिडिओ अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.